उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। शासन आपल्या दारी ही योजना खऱ्या अर्थानं सार्थ ठरवली असेल तर ती सावंतवाडीत। याला कारण ठरले ते तहसीलदार श्रीधर पाटील। चौकुळ येथील दुर्गम भागातील बेरड समाजाकडे जातीच्या दाखल्यांसाठी पुरावे उपलब्ध नसल्यानं स्थानिक चौकशी करून दाखले काढण्यासाठीची प्रतिज्ञापत्र तहसीलदारांनी त्याच ठिकाणी तयार केली। पाहूयात। आंबोली चौकुळ येथील बेरडकी यासारख्या दुर्गम भागात राहणाऱ्या बेरड समाजाच्या लोकांकडे जातीचे दाखले काढण्यासाठी पुरावे उपलब्ध नव्हते। अतिशय दुर्गम भागात कोणत्याही अत्याधुनिक यंत्रणांशिवाय बेरड समाजाची लोक राहतात। सिंधुदुर्ग जिल्ह्यासह राज्याच्या सीमेवर ते शेवटचं गाव आहे। बेरड समाजाच्या 2 वाड्या या ठिकाणी आहेत। मोठ्या प्रमाणात बेरड समाजाची लोकवस्ती आहे, परंतु जातीचे दाखले काढण्यासाठी त्यांच्याकडे पुरावे उपलब्ध नाहीत। त्यामुळे शासनाच्या अनेक सोयी सुविधांपासून त्यांना वंचित राहावं लागत होतं। याची दखल घेत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी थेट मराठी बेरडकी गाव गाठलं। जातीच्या दाखल्यांसाठी वाडवडिलांचे पुरावे उपलब्ध नसल्यानं स्थानिक चौकशी करून दाखले काढण्यासाठी लागणारं प्रतिज्ञापत्र तिथेच वाडीवरती तहसीलदारांकडून देण्यात आलं। यासाठी 26 प्रतिज्ञापत्र करण्यात आली। यातील 12 दाखले या आठवड्यात देण्याचं नियोजन आहे, अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।